हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत कोळंबीची रस्सा भाजी। त्यासाठी मी इथे कोळंबी घेतलेली आहे, मोठी मोठी आहे टायगर प्रॉन्स। तर ही कशी साफ करायची ते मी तुम्हाला दाखवते। आपण ही शेल सोबत घेणार आहे, याची शेल आहे ही ठेवायची आहे आपल्याला, ह्याच्यामुळे चव येते भाजीला, त्यामुळे ही काढू नका। ही कशी साफ करायची त्यासाठी कात्री घ्यायची आहे तुम्हाला। मी हा डोक्यावरती हा पहा तुम्ही काटा तुम्हाला दिसत असेल, हा काटा पहिले कापून काढायचा आहे, म्हणजे हा खाताने टोचत नाही। मग हे डोळे काढायचे आहेत आणि ह्याच्या ज्या लांब मिशा आहेत त्यानंतर शेपटी जवळही हा काटा असतो, बघू शकता तुम्ही, तोही काढायचा आहे आणि ह्याचे पाय असे कात्रीने कापून घ्यायचे आहेत। ह्याचं जे शेल आहे ते काढू नका, त्याच्यामुळे चव येते रश्श्याला। हे पहा, आता आपण हे काढलेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये हा जो भाग आहे मधला मऊ, तिथे हा पिन टाकायचा आहे आणि वरती ओढायचा आहे। त्यामुळे काय होतं ना, ह्याच्या पोटात जी आतडी असते, हा काळा धागा, हा हळूच ओढायचा आहे आणि हे पहा हा निघलेला आहे। अशा प्रकारे आपण ही साफ केलेली आहे। आता ही पाण्यात टाकायची आहे। मी अजून एक तुम्हाला करून दाखवते। हे पहा, डोक्याजवळचा काटा काढला, मिशा आणि डोळे काढले। हे पहा, शेपटी जवळ ही काटा आहे तोही काढला, नंतर त्याचे पाय कट केले। हे पहा, हे सगळं कट केल्यानंतर इथे मधोमध, इथे जो मऊ भाग आहे जिथे याचं शेल नाहीये, तिथं मधोमध ही पिन टाकायची आहे आणि वरती हळूवारपणे उचलायची आहे। त्यामुळं हे पहा, हा धागा दिसतोय, हे आतडं असतं, ह्याच्यामध्ये घाण असते, हे जर काढलं नाही तर पोट दुखू शकतं, त्यामुळे हे काढायचं आहे। हे पहा, जर तुम्हाला असं वाटलं पूर्ण नाही निघले तर अजून मागे जाऊन तुम्ही बघू शकता। हे पहा, आपण पूर्ण आता ही साफ केली। आता आपण ही पाण्यात टाकूया। हे पहा, इथे मिशी राहिली आहे। अशा प्रकारे आपण सगळ्या कोळंब्या साफ करून घेणार आहे। हे पहा, कोळंबीच्या रस्सा भाजीसाठी मी इथं मसाला काढलेला आहे। तर इथे मी थोडासा गरम मसाला घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये आहे 1 चमचा पांढरे तीळ, 1 छोटा चमचा जिरं, 2-3 लवंगा, 4-5 काळी मिरी, थोडंसं दालचिनीचा तुकडा, थोडंसं दगडफूल आणि 2 छोटेसे बारीकसे चक्री फूलचे तुकडे आणि 1 मूठ भरून कोथिंबीर, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, कढीपत्त्याची पानं, ही पण आपण भाजून टाकणार आहे। आलं आणि लसूण आपल्याला कच्चंच टाकायचं आहे, पण कढीपत्ता, गरम मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे कोरडा। हे मी अर्धी वाटी खोबऱ्याची घेतली आहे, मी गॅसवरती भाजलेली आहे, नंतर आपण तेलातही परतणार आहे थोडीशी। हे आहेत 6 कांदे, जे मी कापून घेतलेले आहेत उभे, हे पण आपण भाजून घेणार आहे। सगळ्यात आधी आपण गरम मसाला भाजून घ्यायचा आहे। हे पहा, आता कढई मी तापायला ठेवलेली आहे। सगळ्यात आधी आपण गरम मसाला टाकायचा आहे। गरम मसाला सोबतच आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता पण टाकणार आहे। छानपैकी भाजायचा आहे, मीडियम फ्लेमवरती भाजा, नाही तर गरम मसाला करपून जाईल। हे पहा, आता छान असा मसाला भाजून झालेला आहे। जास्त भाजायचा पण नाहीये, फक्त थोडासा भाजायचा आहे आपल्याला। हा सगळा काढून घेतलाय आपण। हे पहा, गरम मसाला। आता आपण ह्याच्यात टाकणार आहे सुकं खोबरं, जे मी गॅसवरती पहिले जाळावरती थोडंसं भाजलं होतं। आता हे परतताना फक्त आपल्याला 2-3 थेंब तेल टाकायचे बस, आणि तेलावर भाजून घ्यायचे खोबरं छान ब्राऊन कलरचं।
छान असं ब्राऊन कलर येऊ द्या ह्याला. हे पहा खोबरं भाजून झाले. आता आपण हे काढून घेऊया. आता कढईमध्ये आता आपण कांदा टाकणार आहे. कांदा भाजताना आपल्याला बिलकुल पण तेल टाकायचं नाही, अजिबात तेलाचा वापर करायचा नाहीये. पहिला कांदा कोरडा भाजून घ्यायचा आहे आणि कोरडा कांदा भाजून थोडा ब्राऊन झाला की मग ह्याच्यात तेल थोडंसं टाकायचं आहे. कारण जर तसं केलं ना, कांदा आपला पटकन भाजला जातो. जर आधीच तेल आपण नाही टाकलं, पहिलेच आपण जर ब्राऊन केला ना बिना तेलाचा, तर कांदा लवकर भाजला जातो आणि लवकर ब्राऊन होतो आणि चवही छान येते. त्यामुळे आता आपण हा छान असा ब्राऊन करूया आणि मग ह्याच्यात तेल टाकायचंय. हे पहा, तर कोरडाच मी हा कांदा भाजलेला आहे. तुम्ही कढईला बघू शकता, अजिबात तेल नाहीये. कोरडाच हा भाजलेला आहे मी 5 मिनिटं. आता कोरडा भाजला मी 5 मिनिटं. आता ह्याच्यामध्ये फक्त थोडंसं नावाला तेल घालायचंय, एकदम कमी, आणि मग आता कांदा भाजायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं ना, पटकन कांदा भाजला जातो आणि टेस्ट पण चांगली येते. आता आपण हा आणखीन 5 मिनिटं भाजणार आहे आणि मग ह्याला काढून घेऊया आणि थंड करून मसाला वाटून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपण कांदा भाजून थंड करण्यासाठी ठेवलेला आहे. खोबरं, आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमध्ये घेऊन वाटून घेणार आहे. हे पहा, इथे मी मिक्सरचं भांडं घेते, त्याच्यामध्ये हे वाटण आपण टाकून घ्यायचं आहे आणि ह्याला पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. हे पहा, इथं आपण वाटण मिक्सरला छानपैकी वाटून घेतलेलं आहे. तर चला आपण आता कोळंबीच्या भाजीला मस्तपैकी आता शिजायला टाकूया. हे पहा, इथे मी पातेल्यामध्ये 4 चमचे तेल घेतलेलं आहे कोळंबीच्या भाजीसाठी. तर ह्याच्यामध्ये आपण सगळ्यात आधी टाकणारे 2 टोमॅटो चिरलेले. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपण शिजवून घ्यायचे आहेत. मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो सोबतच आपण थोडासा कढीपत्ता टाकणार आहे. आपण वाटणातही कढीपत्ता घेतलेला आहे, त्यामुळे छान चव येते. हे पहा, आपला टोमॅटो परततोय तोपर्यंत मी मसाला सांगते तुम्हाला. अर्धा चमचा हळद, 1 चमचा मटन मसाला. मटन मसाला ह्याच्याऐवजी तुम्ही चिकन मसालाही वापरू शकता. हा घरगुती काळा मसाला आहे. हा नसेल तर तुमच्या घरचा जो मसाला असेल तो टाका, नसेल तर गरम मसाला टाकला तरीही चालेल. इथे आहे 2 चमचे धना पावडर आणि हा आहे कांदा लसूण मसाला 3 चमचे. कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडरही वापरू शकता, पण तुम्हाला जितकं तिखट हवं त्या प्रमाणात वापरा. पहा, टोमॅटो छान असे विरघळलेत आता. हे पहा, स्किन निघली आहे टोमॅटोची, म्हणजे छान असे मऊ झालेत. आता आपण हे मसाले टाकायचे त्याच्यामध्ये. तेलावरती मसाले परतल्यामुळे भाजीला चांगला कलर येतो, त्यामुळे नक्की टाका तेलावरती. छान असे परतून घ्यायचे आहे. आता आपण हे जे वाटण केलंय हे टाकायचं आहे. आता हे वाटण जे आहे हे आपल्याला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. हे पहा, आता मसाला मी छानपैकी असा 5 ते 8 मिनिटं परतलेला आहे. तर आपला मसाला छान असं तेलावरती भाजून झालेला आहे. तुम्ही बघू शकता, तेल दिसतंय साईडनी.
आता आपला व्यवस्थित भाजलेला मसाला आहे. ह्याच्यामध्ये आता आपण तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तितकं पाणी टाकायचं. हे मी मिक्सरचं भांडं विसळलेलं पाणी टाकते ह्याच्यामध्ये. तुम्ही किती पातळ रस्सा करणार, घट्ट रस्सा करणार त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाका. मी इथे 2 तांबे पाणी टाकलेलं आहे. म्हणजे हा रस्सा तुम्हाला चपाती, भाकरी, भातासोबतही खाऊ शकता तुम्ही. याला मी पूर्ण 3 तांबे पाणी टाकलेलं आहे. आणि हे पहा, इतपत पातळ रस्सा ठेवलेला आहे, कारण कोळंबीच्या रस्स्याला जास्त चव असते. त्यामुळं तुम्ही पाणी जास्तही टाकू शकता, काही हरकत नाही. आता ह्याला उकळी आली की मग आपण ह्याच्यात कोळंबी ॲड करणार आहे. तोपर्यंत कोळंबी ह्याच्यात ॲड करायची नाही आहे. तर आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया. हे पहा, छानपैकी आता हे मीठ मिक्स करून घेऊया आणि छान अशी उकळी काढूया. हे पहा, आता आपल्या रश्श्याला उकळी फुटलेली आहे. तर आपण ह्याच्यामध्ये कोळंबी आपण साफ केलेली सोडायची आहे, एक एक करून. हे पहा, आपण सगळ्या कोळंब्या ह्याच्यात सोडलेल्या आहेत. तर हे कमीत कमी आपल्याला 10 मिनटं ही रस्सा उकळून द्यायचा आहे. 10 मिनटात कोळंबी शिजेल, मग आपण ही भाजी सर्व करायची आहे. हे पहा, आता 10 मिनटं झालेली आहे. हे पहा, आपली कोळंबी शिजलेली आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया आणि ही रस्सा भाजी मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपला कोळंबी रस्सा तयार आहे. मी त्याला गार्निश केले थोडीशी काकडी आणि कांद्यासोबत, बघू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला जवळून याचं लुक दाखवते. कशी दिसतीये कोळंबी? दिसतीये ना छान, टेस्टी टेस्टी, यमी यमी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.